स्वाध्याय इयत्ता 7वी विषय मराठी पाठ 9 नात्याबाहेरचं नातं. प्रश्न पहिला. खालील विधानांमागील कारणे लिहा. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाला थेट घरी आणले. थंडीने कुडकुडणाऱ्या व कणत असलेल्या कुत्र्याच्या पिल्लाला कायमचा आधार मिळावा म्हणून लेखकांनी त्याला थेट घरी आणले. लेखकांनी कुत्र्याच्या पिल्लाचे नाव डांग्या ठेवले. कुत्र्याच्या पिल्लाचे शरीर दांडगे होते म्हणून लेखकांनी त्याच्या शरीराला साजेसे असे त्याचे नाव डांग्या ठेवले. लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. डांग्याची शेतामधली रखवाली अशी होती की अट्टल चोरांचीही दातखिळी बसायची. डांग्याच्या नुसत्या कर्तबगारीने भल्या भल्यांची बोबडी वळायची म्हणून लेखक डांग्याला पक्क्या हिमतीचा राखण्या म्हणतात. प्रश्न दुसरा. खालील आकृत्या पूर्ण करा. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये. हळवा, सर्वांगाला वेढून टाकणारा. रान पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरींवर खेळवणारा. खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. दिसणे, शरीरयष्टी, चाल, नजर. दिसणे. वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा अधिक प्रसन्न झाला होता. डोळ्यांखालचे पिवळसर पट्टे व मागच्या पायाच्या बोटांवर असलेले लाल सोनेरी पट्टे सगळ्यांचे लक्ष आकर्षित करणारे होते. शरीरयष्टी. डांग्याची शरीरयष्टी दणकट होती. त्याचे तरणेबांड शरीर सगळ्यांच्या नजरेला भुरळ घालणारे होते. चाल. डांग्याची दुडू चाल सर्वांना भावणारी होती. नजर. डांग्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. कुत्र्याच्या पिल्लाला थंडी असह्य झाली हे वर्णन करणारी पाठातील वाक्ये. अंगाचं गाठोडं करून पडलेलं. समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडलंय की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. प्रश्न तिसरा. खालील घटनांचे काय परिणाम झाले ते लिहा. घटना, परिणाम. घटना. लेखकांनी पिल्लाच्या अंगावर मफलर टाकला. परिणाम. पिल्लाला ऊब मिळाली व त्याचा चेहरा खुलला. घटना. कुत्र्याचं पिल्लू रात्रभर लेखकांच्या अंथरुणापाशी झोपलं. परिणाम. पिल्लाला थंडीपासून संरक्षण मिळाले. घटना. लेखकाच्या हाताचा डांग्याला स्पर्श झाला. परिणाम. डांग्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला. त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं. घटना. लेखकांच्या मित्रमंडळींनी दूरवरून घुमवलेली शीळ डांग्याच्या कानावर पडली. परिणाम. डांग्या मागच्या दोन्ही पायांवर उभे राहून
लेखकांच्या येण्याची चाहूल घ्यायचा. प्रश्न चौथा. योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गटामध्ये 1. पिल्लाची धडपड पाहून. 2. रात्र आगेकूच करू लागली. 3. वाऱ्याने हलणारी डहाळी. 4. इवल्याशा जीवाला. ब गटामध्ये अ. थंडी असह्य होत होती. आ. मन आकर्षित करत होती. ई. थंडीची लाट वाढली. ई. पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. योग्य जोड्या लावू. पिल्लाची धडपड पाहून. पावलं नकळत त्याच्याकडे खेचली गेली. रात्र आगेकूच करू लागली. थंडीची लाट वाढली. वाऱ्याने हलणारी डहाळी. मन आकर्षित करत होती. इवल्याशा जीवाला. थंडी असह्य होत होती. खेळूया शब्दांशी. अ. खालील शब्दांचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. 1. हुडहुडी. थंडीने अंग थरथर कापणे, कापरे भरणे. 2. रुखरुख. मनात हळहळ वाटत राहणे. 3. फुलोर. फुलांआधी येणारा परागांचा गुच्छ. 4. अष्टपैलू व्यक्तिमत्व. अनेक गोष्टींत कुशल असणारी व्यक्ती. 5. विश्वस्त. विश्वासू राखणदार, एखाद्या संस्थेच्या मूळ संस्थापकांपैकी एक व्यक्ती. 6. सोहळा. समारंभ, उत्सव. आ. खालील शब्दांचा शब्दसंबंध लावा. रंगछटा आणि नामे. शुभ्र, प्रसन्न, लाल सोनेरी, निळसर, हळदुली. किरणे, प्रकाश, चांदणे, सकाळ, पट्टे. शब्दांचा सहसंबंध. शुभ्र चांदणे, प्रसन्न सकाळ, लाल सोनेरी पट्टे, निळसर प्रकाश, हळदुली किरणे. ई. खालील प्रत्येक शब्दासाठी कुंडीत फुललेल्या शब्दांतून 2-2 विरुद्धार्थी शब्द शोधा व लिहा. 1. थंड. 2. शांत. 3. मान. 4. स्वदेश. 5. आरंभ. उष्ण, बडबड्या, परदेश, गरम, शेवट, विदेश, अवमान, बोलका, अपमान, अखेर. थंड विरुद्धार्थी गरम, उष्ण. शांत विरुद्धार्थी बडबड्या, बोलका. मान विरुद्धार्थी अवमान, अपमान. स्वदेश विरुद्धार्थी परदेश, विदेश. आरंभ विरुद्धार्थी शेवट, अखेर. ई. खाली दिलेले वाक्प्रचार
व त्यांचे अर्थ यांच्या योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गटामध्ये 1. कणव निर्माण होणे. 2. काळजात धस्स होणे. 3. उत्साह द्विगुणित होणे. 4. भुरळ घालणे. ब गटामध्ये अ. दया निर्माण होणे. आ. उत्साह वाढणे. ई. आकर्षित करणे. ई. भीतीने धक्का बसणे. कणव निर्माण होणे. दया निर्माण होणे. काळजात धस्स होणे. भीतीने धक्का बसणे. उत्साह द्विगुणित होणे. उत्साह वाढणे. भुरळ घालणे. आकर्षित करणे. उ. खालील शब्द अभ्यासा आणि तुमच्या लेखनात त्यांचा वापर करा. 1. नखशिखांत, पायाच्या नखांपासून डोक्यापर्यंत. 2. आपादमस्तक, पायापासून डोक्यापर्यंत. आपण समजून घेऊया. शब्दयोगी अव्यय व क्रियाविशेषण अव्यय यांतील फरक. खालील 2 गटातील वाक्ये वाचा. गट 1. गट 2. मी रोज सकाळी 6 पूर्वी उठतो. पूर्वी राजेशाही होती. तो आरशासमोर उभा होता. माझा मित्र समोर उभा होता. डोंगरावर हिरवेगार गवत उगवले होते. ताईने वर पाहिले. वरील दोन्ही गटात पूर्वी, समोर, वर हे शब्द दिसतात. पहिल्या गटात ते शब्दांना जोडून आले आहेत म्हणून ती शब्दयोगी अव्यये आहेत. दुसऱ्या गटात ते स्वतंत्रपणे आले असून वाक्यातील क्रियापदांबद्दल विशेष माहिती सांगतात म्हणून ती क्रियाविशेषण अव्यये आहेत. खालील शब्दांचा क्रियाविशेषण व शब्दयोगी अव्यये असा दोन्ही प्रकारे उपयोग करून प्रत्येकी 2 वाक्ये लिहा. पुढे, मागे, बाहेर, खाली, जवळ, नंतर. क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय. मी इथे क्रियाविशेषण अव्यय व शब्दयोगी अव्यय यांची प्रत्येकी 1 उदाहरणे देत आहे. आणखी उदाहरणे तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. अथर्व अनुष्काच्या पुढे आहे. घरापुढे पारिजातकाचे झाड आहे. तो मागे थांबला. शाळेमागे झाडं आहेत. बाहेर खूप ऊन आहे. घराबाहेर जाऊ नको. बाजारपेठ जवळ आहे. घराजवळ मंदिर आहे. तू नंतर ये. मी 5 नंतर खेळायला येईल. खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यये ओळखा व ती कोणत्या शब्दांशी संबंध जोडतात ते लिहा. मी परीक्षेनंतर पोहण्यास शिकणार आहे. अव्यय नंतर. संबंध परीक्षा. तुझ्या देखील हे लक्षात कसे आले नाही? अव्यय देखील. संबंध तुझ्या. रस्त्यावरील विजेचे दिवे गेले होते. अव्यय वरील. संबंध रस्ता. देशाला देण्यासाठी तुमच्याकडे 10 मिनिटे वेळ आहे का? अव्यय साठी. संबंध देण्या. अव्यय कडे. संबंध
तुमच्या